कडू कारली तुपात तळली, साखरेत घोळली तरी ती कडूच कडू. ही म्हण तुम्ही नेहमीसाठी विसरून जाल. एवढा भन्नाट भरली कारली मसाला आज तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळेल. आणि राहिला प्रश्न कारल्याचा कडूपणा कसा घालवायचा, तर या व्हिडिओत मी तुम्हाला 5 सिक्रेट टिप्स देणार आहे. ज्यामुळे कारली कडू तर अजिबात होणारच नाही, उलट कारली एवढी चविष्ट तयार होईल, की मुलेसुद्धा कारली खायला कधीच नाक मुरडणार नाही. आणि हा जो भरली कारली मसाला आज आपण तयार करतो आहे ना, हा फक्त कारल्यांसाठीच नाही, तर दुसरी कुठलीही भरवा भाजी बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. एकदा जर मसाला बनवून ठेवला, तर फ्रिजमध्ये 15 दिवसासाठी तुम्ही स्टोअर करू शकता, खराब होत नाही. जेव्हा हवं तेव्हा तुम्ही भरली कारली असो किंवा दुसरीही कुठली भरवा भाजी तयार करू शकता. आता कारली म्हटलं, की यामध्ये कडूपणा असणारच, पण याचा कडूपणा घालवण्यासाठी काही सिक्रेट टिप्स तुम्ही वापरू शकता, ज्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे कारली अजिबात कडू होणार नाही. तर कारल्यांचा जो कडूपणा असतो ना, तो सर्वात जास्त प्रमाणात सालीमध्ये असतो. तर ही साल आपण सोलून घेतलेली आहे, पण ही साल फेकून देण्याची अजिबात गरज नाही. या सालीपासून तुम्ही सुकी भाजीसुद्धा तयार करू शकता. तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर कमेंट करा, मी नक्की शेअर करेन. तर दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे कारली सोलून झाल्यानंतर सुद्धा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचं, जोवर याचं हिरव्या रंगाचं पाणी निघणे बंद होत नाही. यामुळे कारल्यातला जो कडूपणा आहे ना, तो 50 ते 60% पर्यंत कमी होऊन जातो. कारली स्वच्छ धुवून झाल्यानंतर यातल्या ज्या बिया असतात ना, त्या काढून घ्यायच्या आणि जो आतला गाभा असतो पांढरा तो काढून घ्यायचा, कारण आतमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तर आता जसं तुम्ही इथे बघू शकत आहात, मी भरली कारली बनवण्यासाठी मध्यम आकाराची कारली वापरलेली आहे. पण जर तुम्हाला छोट्या आकाराची कारली मिळत असतील ना, जी विशेष करून भरली कारली बनवण्यासाठी वापरतात, ती मिळत असेल तर तीच वापरा. मला मिळाली नव्हती म्हणून मी ही मध्यम आकाराची वापरते आहे. कारण जी छोट्या आकाराची कारली असतात ना, त्यामध्ये मसाला नीट भरता येतो. ताटामध्ये वाढत असताना छोटी भरली कारली दिसायला छान दिसतात. मोठ्या आकाराची कारली असतील ना, तर जसं मी व्हिडिओमध्ये एकाचे 2 भाग केलेले आहे, तसे तुम्हाला 2 भाग करावे लागतील. जे व्हिडिओमध्ये दाखवायला छान दिसतं, पण वाढत असताना दिसायला तितकेसे छान दिसत नाही, जेवढे छोटे कारले दिसतात. चला तर आता वेळ आलेली आहे सर्वात महत्त्वाची सिक्रेट टिप सांगण्याची. यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला उकळी यायला लागली, की यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालायचं. नीट मिसळून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा. यामध्ये आता आपल्याला कारली घालायची आहे आणि मध्यम आचेवर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटासाठी कारली शिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल, की जसं आपण नेहमीच्या पद्धतीने कारल्यांना हळद आणि मीठ चोळून काही वेळासाठी बाजूला सोडतो आणि नंतर वाफवून घेतो. तसं केलं तरीसुद्धा कारल्यातला कडूपणा कमी होतोच की? होतो, पण 80%च कमी होतो. या पद्धतीने कारल्यातला कडूपणा 99% पर्यंत कमी होतो. तुम्ही एकदा ही टिप वापरून बघा. खरंच तुम्हाला छान रिझल्ट्स मिळतील. तर आता कारली कडू होऊ नये यासाठी 5वी महत्त्वाची टिप म्हणजे कारल्याच्या भाजीमध्ये कांद्याचा वापर जास्तीत जास्त करावा. तुम्ही सुकी भाजी बनवत असा किंवा भरली कारली, कांदा जास्त वापरावा. त्यामुळे कारली कडू होत नाही. कारल्याला छान गोडवट अशी चव येते. तर 1 किलो मी कारली घेतलेली होती. त्यासाठी 4 मोठ्या आकाराची कांदी मी उभी आणि पातळ चिरून घेतलेली आहे. 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम करायचं. यामध्ये कांदा जो आहे मस्त सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अर्धी वाटी शेंगदाणे मी इथे भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे सुद्धा गोडवट असतात चवीला, त्यामुळे सुद्धा कारल्यातला कडूपणा कमी होण्यास मदत होतो. तर आता इथे तुम्ही बघू शकत आहात कांद्याचा रंग सोनेरी तांबूस आलेला आहे. यापेक्षा जास्त अजिबात परतायचा नाही. त्यामुळे कांद्यातला गोडवा निघून जातो. अशा पद्धतीचा भाजलेला जो कांदा असतो ना, तो कडू भाज्यांमधला कडूपणा कमी करून गोडवा देण्यासाठी वापरला जातो. आणि यापेक्षा जास्त भाजलेला जो कांदा असतो ना, जसा डार्क ब्राऊन रंगावर, तो कांदा झणझणीत भाज्यांना टेक्स्चर आणि रंग देण्यासाठी वापरला जातो. त्यामुळे कारल्यांसाठी जो कांदा आपण भाजतो ना, तो सोनेरी तांबूस रंगावरच भाजायचा, त्यापेक्षा जास्त भाजायचा नाही. ही टिप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवायची. 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आलं, मूठभर कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे मिक्सरला वाटून घ्यायचे. आता आपल्याला इथे जवळपास अर्धा ते पाऊण कप एवढं सुकं खोबरं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी खोबऱ्याचे काप केलेले होते, त्यामुळे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. पण तुमच्याकडे रेडीमेड खोबरा किस असेल ना, तर तोही तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी एक चूक केलेली होती. कांदा आणि शेंगदाणे एकत्रितच वाटले. पण तुम्ही काय करायचं आहे, खोबरं वाटून झाल्यानंतर सुरुवातीला शेंगदाणे एकदा फिरवून कूट करून घ्यायचं आणि नंतर कांद्यासोबत एकत्रित करून वाटायचं आहे. कांदा एकत्रित घातल्यामुळे कांद्याच्या ओल्याव्यामुळे शेंगदाणे वाटल्या जात नव्हते. त्यामुळे मला थोडा वेळ लागला. पण तुम्ही अशी चूक करायची नाही. शेंगदाणे सुरुवातीला फिरवून घ्यायचे आणि नंतर कांदा घालून परत एकदा फिरवून घ्यायचं. वाटण इथे तयार झालेलं आहे.
इकडे 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर कारली बघू शकता तुम्ही छान शिजल्या गेलेली आहे. पण जेव्हा आपण कारली वाफेवर शिजवतो ना, तेव्हा कारल्याची साल हलकीशी वातळ होऊन जाते. विशेष करून जेव्हा मसाला भरून आपण कारली शॅलो फ्राय करतो ना, त्यावेळी. पण अशा पद्धतीने आपण पाण्यामध्ये जर कारली शिजवून घेतली ना, तर ती शॅलो फ्राय केल्यानंतर सुद्धा अजिबात वातळ होत नाही, छान मऊसूदच राहतात. चला आता भरली कारलीसाठी मसाला तयार करूया. त्यासाठी तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालायचं, 2 चमचे सोप घालायची, लसूण आलं आणि कोथिंबीर याचं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं. वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट घालते आहे, अर्धा चमचा हळद, धनेपूड 1 मोठा चमचा घातलेला आहे आणि किचन किंग मसाला 1 मोठा चमचा घातलेला आहे. कोरडे मसाले 2 ते 3 मिनिट परतून घेतलेले आहे. मसाले फार वेळपर्यंत शिजवू नका. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे. तर आता इथे जे वाटण आपण घातलेलं आहे ना, त्यामध्ये आपण सुकं खोबरं जे घातलेलं होतं तेच फक्त कच्चं होतं. बाकी कांदा आपण तळून घेतलेला होता आणि शेंगदाणे आपण भाजून जरी घेतलेले असले, तरीसुद्धा वरवर भाजल्या जातात. कूट केल्यानंतर हलकासा कच्चेपणा शेंगदाण्याच्या कूटमध्ये असतोच. त्यामुळे आपल्याला हे जे वाटण आहे म्हणजे हा मसाला जो आहे ना, तो अगदी मंद आचेवर जवळपास 5-1 मिनिटासाठी नीट भाजायचा आहे, जोवर सुगंध येत नाही. तर मसाला नीट भाजून झाल्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं होतं आणि चटपटीतपणा देण्यासाठी मी चाट मसाला घातलेला होता. तुमच्याकडे अजूनही काही ऑप्शन्स आहे, ते सांगते. तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. सध्या कैरीचा सीझन सुरू आहे, त्यामुळे कैरी किसून घालू शकता. सर्वात शेवटी लिंबाचा रस पिळू शकता किंवा माझं सर्वात आवडतं जे ऑप्शन आहे, ते म्हणजे चिंच गुळाची चटणी घालू शकता. हा मसाला जो आहे ना, चिंच गुळाची चटणी घालून जास्त चविष्ट बनून तयार होतो आणि यापासून जी भरवा भाजी तुम्ही तयार कराल ना, ती सुद्धा जास्त चविष्ट तयार होईल. पण मला इथे गूळ किंवा साखरेचा वापर न करता हा मसाला तयार करायचा होता, म्हणून मी इथे चिंच गुळाची चटणी नव्हती घातली. पण तुम्ही एकदा चिंच गुळाची चटणी घालून हा मसाला तयार करून बघा, छान चव येते. तर आता हा जो भरला मसाला आपण तयार केलेला आहे ना, हा जर तुम्हाला फ्रिजमध्ये स्टोअर करून ठेवायचा असेल, तर पूर्णपणे गार करायचा. हवाबंद डब्यामध्ये भरून 15 दिवसासाठी तुम्ही फ्रिजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता आणि या मसाल्यापासून कुठलीही भरली भाजी तुम्ही तयार करू शकता. पण हा जो मसाला मी तयार केलेला आहे ना, हा भरली कारली बनवण्याच्या दृष्टीने तयार केलेला आहे. कारण यामध्ये आपण गोडवा देण्यासाठी जास्त प्रमाणात कांद्याचा वापर केलेला आहे, शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून कारल्यातला कडूपणा कमी होईल. पण ज्यांना थोड्याशा गोडवट भाज्या खायला जास्त आवडतात ना, त्यांनी सुद्धा हा मसाला वापरून वेगवेगळ्या भरल्या भाज्या करून बघायच्या आहे, छान चव येते. पण जर का काही दिवसानंतर हा एका चवीचा भरवा मसाला खाऊन तुम्हाला कंटाळा यायला लागला ना, तर माझ्याकडे तुमच्यासाठी 6 भरवा भाज्यांचा एक मस्त व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये मी 6 प्रकारच्या भरवा भाज्यांच्या रेसिपी दाखवलेल्या आहे आणि प्रत्येक भरवा भाजी बनवण्यासाठी मी वेगळ्या पद्धतीचा भरवा मसाला तयार केलेला होता. तुम्हाला जर भरवा भाज्या खायला जास्त आवडत असतील, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्हाला लिंक हवी असेल, तर मला कमेंट करा. मी तुमच्यासोबत लिंक नक्की शेअर करेल किंवा घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला तुम्ही भरवा भाजी म्हणून सर्च करू शकता. तो व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर इथे मी सर्व कारली मसाला भरून तयार केलेली आहे. मसाला छान दाबून-दाबून भरायचा, म्हणजे शॅलो फ्राय करत असताना कारल्याच्या बाहेर येत नाही आणि जो मसाला उरलेला आहे, तो तुम्ही कारली शॅलो फ्राय केल्यानंतर वरून भुरभुरू शकता किंवा थोडं पाणी घालून त्याची ग्रेव्हीसुद्धा तयार करता येईल. तर चला आता आपलं 90% काम तर झालेलंच आहे. आता फक्त कारली शॅलो फ्राय करायची आहे आणि गरमागरम सर्व्ह करायची आहे. तर कारली शॅलो फ्राय करण्यासाठी मी इथे कास्ट आयर्नचा तवा वापरते आहे. तुम्ही एखाद्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये सुद्धा कारली शॅलो फ्राय करू शकता. हा जो कास्ट आयर्नचा तवा आहे ना, मी इंडस व्हॅली कंपनीचा काही दिवसापूर्वीच मागवलेला होता. तव्याची क्वालिटी खूप छान आहे. तवा एवढा रफ अँड टफ आहे, कसाही वापरा, याचा हँडल्स तुटण्याची भीती नाही किंवा तवा खराब होण्याची भीती नाही. आणि एकदा घेतल्यानंतर पिढ्यानपिढ्या तवा घेण्याची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. या तव्यावर डोसासुद्धा खूप परफेक्ट बनतो. बऱ्याच काळपर्यंत कुरकुरीत राहतो. या तव्यावर तुम्ही पोळ्या बनवू शकता, उत्तप्पा बनवू शकता, ऑमलेट बनवू शकता, थालीपीठ बनवू शकता आणि बरंच काही बनवू शकता. खूप उपयोगी वस्तू आहे. एकदा घेतल्यानंतर वारंवार घेण्याची गरज पडणार नाही अशी वस्तू आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ऑर्डर करून बघा. तुम्हाला याची क्वालिटी खरंच खूप आवडेल. आणि ऑर्डर करायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि माझा जो कुपन कोड आहे तोही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच मिळेल. तो कुपन कोड जर तुम्ही वापराल ना, तर या तव्यावर तुम्हाला 12% डिस्काउंटसुद्धा मिळेल. तर इथे ही मस्त चटपटीत अशी भरली कारली तयार झालेली आहे. अहो, दिसायलाच नाही, चवीलाही अतिशय भन्नाट लागते. तुम्हीच काय, तुमच्या घरी जर लहान मुले असतील ना, ते सुद्धा बोटे चाखून खातील, एवढी चविष्ट लागते.
नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. अशाच रेसिपी पुढेही बघायची असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा आणि माझ्या Instagram अकाउंटलाही फॉलो करायला विसरू नका. आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनःपूर्वक आभार. धन्यवाद.